नमस्कार. आज 21 जून 6वा जागतिक योग दिन. या योग दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी डॉक्टर विवेक वसंतराव कुलकर्णी आणि माझ्यासोबत आहेत डॉक्टर सौ अश्विनी कुलकर्णी. आम्ही मिळून आपल्याला जो आत्ताचा कोरोनासारखा भेडसावणाऱ्या प्रश्नाबाबत आयुष डिपार्टमेंटचे सोल्युशन काढलेलं आहे, तो म्हणजे इम्युनो बूस्टर काढा. आपले व्याधी प्रतिकारक क्षमता वाढवणारा हा काढा कसा बनवायचा, कसा तयार करायचा, का पथ्य काय पाळायची हे आज आपणासमोर सांगणार आहोत. हा काढा बनवण्याकरता आपल्याला लागणार आहेत हे तुळशीची पानं. तुळशीची पानं आपल्याला ताजी घ्यायची आहेत. ही आहे सुंठ. सुंठ वापरता आपल्याला कोरी सुंठ वापरायची आहे, त्याला चुना लावलेली सुंठ आपल्याला वापरायची नाही आहे. ही आहे दालचिनी. दालचिनी आपल्या साधारणतः आपण मसाला डब्यामध्ये असते, सुगंधी द्रव्य आहे आणि पाचक पण आहे. हे आहेत काळे मिळे. हे देखील आपल्या प्रत्येकाच्या घरात असणारं द्रव्य आहे. ही आहे गुळवेल. ही वेल आहे, झाडावर येते आणि ही जर आपल्याला ताजी मिळाली ती अधिक चांगले ठरणार आहे. ही द्रव्य आपण आपल्या काढ्याकरता वापरणार आहोत. आता आपण हा काढा कसा बनवायचा, त्यामध्ये काय काय टाकायचं हे आता आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. तुळशीची 2 ताजी पानं घ्यायची आहेत आपल्याला. आपल्या घरी जो खलबत्ता असतो, प्रत्येकाच्या घरात असतो तो खलबत्ता, किंवा काही पाटा वरवंटा असेल त्याच्यावरती आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. ही 2 पानं घेतल्यानंतर पहिल्यांदा पातेल्यामध्ये जे आपण उकळायला ठेवणार आहोत त्या पातेल्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं आहे. 2 कप पाणी 2 कपाचा 1 कप करायचं आहे. आयुर्वेदामधली ही काढा संकल्पना आहे. क्वाथ ज्याला असं म्हटलं जातं. पाणी आटवून आपल्याला अर्ध करायचं आहे आणि औषधींनी सिद्ध करायचं आहे. 2 पानं तुळशीची आपण जी आत्ता आपल्या खलबत्त्यावर वाटली होती ती टाकली आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चिमूट सुंठ टाकायची आहे. 2 चिमूट सुंठ. सुंठ देखील ही आपल्या पाचक आहे, ताप कमी करणारी आहे, श्वासावर काम करणारी आहे. 1 चिमूट दालचिनी. दालचिनी ही सुगंधी द्रव्य आहे, त्याप्रमाणे ते पाचन करणार आहे, दीपन करणार आहे आणि श्वासाचे विकार आहे ते कमी करणार आहे. काळी मिरी. 1 चिमूट काळी मिरी घ्यायची आहे. काळ्या मिऱ्याची पूड ही देखील आपल्याला शरीरामध्ये चांगल्या प्रकारचं रक्ताभिसरण करणारी आहे. 1 चमचा गुळवेल. गुळवेलीला अमृत असं म्हटलं जातं. सर्व प्रकारच्या व्याधींवरती हे औषध आहे. ही जर आपल्या कडुलिंबावरची जर आपल्याला अमृता मिळाली तर ती अधिक चांगली आहे. ही सर्व द्रव्य आपण आता त्या ठिकाणी टाकलेली आहेत आणि ही सर्व द्रव्य एकत्रित केल्यानंतर आपल्याला उकळायला ठेवायची. आणि कितपर्यंत उकळायचं आहे? 2 कपाचं 1 कप होईपर्यंत हा काढा आपल्याला उकळायचा आहे. हे जसं झालं तसं आज आपला हा जमाना इन्स्टंटचा जमाना आहे. या इन्स्टंटच्या जमान्यामध्ये काय करता येईल तर आयुर्वेदाने 5 कल्पना सांगितल्या आहेत. स्वरस, क्वाथ, कल्क, फांट आणि हिम. यातला आयुष डिपार्टमेंटने आपल्याला इन्स्टंट बनवता यावा असा फांट कल्पना आपल्याला सांगितली आहे. त्यामध्ये काय करायचं आहे? 1 कपभर उकळतं पाणी, त्याच्यामध्ये ही सर्व चूर्ण टाकायची, मिसळायची, थोड्या वेळ गार होईपर्यंत झाकून ठेवायची आणि 5-10 मिनिटांनी हा इन्स्टंट तयार झाला आयुष काढा आपण घ्यायचा आहे. आपण आता हे उकळायला ठेवलं होतं आणि आपण बघू शकता हा काढा उकळून आपला अर्धा झालेला आहे आणि आता आपण हा पिण्यास योग्य आहे. हा काढा आपण रोज सकाळी उठल्यानंतर, जेवणानंतर, दिवसातून किंमत कमी 2 वेळेस तरी आपण हा काढा घेतला पाहिजे. कमीत कमी 15 दिवस जर या काढ्याचं आपण सेवन केलं तर आपली रोगप्रतिकारक क्षमता ही चांगली वाढणार आहे. आणि मला असं वाटतं या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की आपण सगळ्यांनी या काढ्याचा वापर करावा, 15 दिवस याचं सेवन करावं, आपल्या सर्वांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवावी आणि आपण सर्वांनी निरोगी व्हावं. या प्रसंगी मला असं वाटतं